आपण इयत्ता 7वीचा 4th चॅप्टर न्यूट्रिशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा चॅप्टर शिकतो आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण न्यूट्रिशन म्हणजे काय, न्यूट्रिशनची डेफिनेशन, नंतर नीड फॉर न्यूट्रिशन, न्यूट्रिशनची गरज का निर्माण होते किंवा झाली, त्यानंतर न्यूट्रिशनचे प्रकार आपण पाहिले, ॲटोट्रॉपिक न्यूट्रिशन, नंतर हेटरोट्रॉपिक न्यूट्रिशन म्हणजे काय ते आपण शिकलो. त्यानंतर आपण फोटोसिंथेसिस ही प्रक्रिया झाडांमध्ये कशा प्रकारे होते त्याविषयी अभ्यास केला. नंतर आपण ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन प्लांट्स, वनस्पतीमध्ये वहन कशा प्रकारे होतं त्याविषयी आपण अभ्यास केलेला होता. आता यापुढे पुढील भाग आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया. प्लांट्स प्रोड्यूस कार्बोहायड्रेट्स बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. वनस्पती आपल्याला माहिती आहे की वनस्पती स्वतः तयार करतात. या प्रक्रियेमध्ये ते त्यांच्यासाठी आवश्यक असणारे कार्बोहायड्रेट्ससुद्धा तयार करत असतात. आता हे जे कार्बोहायड्रेट्स असतात ते कशापासून बनलेले असतात पहा. कार्बोहायड्रेट्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. कार्बोहायड्रेट्समध्ये थोडक्यात 3 महत्त्वाचे घटक आहेत, कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. आणि प्रोटीनमध्ये कोणते घटक आहेत पहा. प्रोटीन्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन अँड नायट्रोजन. कार्बोहायड्रेटपेक्षा फक्त एक घटक जास्त आहे आणि तो म्हणजे नायट्रोजन. आता हाऊ डू प्लांट्स ऑब्टेन द नायट्रोजन नेसेसरी फॉर द सिंथेसिस ऑफ प्रोटीन. मग प्रोटीन जर वनस्पतींना मिळवायचं असेल तर त्यातील महत्त्वाचा घटक आहे नायट्रोजन. मग हा नायट्रोजन वनस्पती कसा मिळवतात ते आपण पाहणार आहोत. खाली पहा, एअर कंटेन्स गॅसियस नायट्रोजन. आपल्याला माहिती आहे की हवेमध्ये नायट्रोजन हा वायू असतो. हाऊएव्हर प्लांट्स कॅन नॉट युटिलाइज गॅसियस नायट्रोजन. वनस्पती जसा CO2 कार्बन डायऑक्साईड ॲब्सॉर्ब करून घेतात तशाच प्रकारे नायट्रोजन हा जो गॅस आहे तो त्यांना ॲब्सॉर्ब करता येत नाही. इट नीड्स टू बी फिक्स. त्याचं स्थिरीकरण करणं किंवा फिक्स करणं महत्त्वाचं असतं. दॅट इज कन्व्हर्टेड इंटू कंपाऊंड. फिक्सेशन ऑफ नायट्रोजन ऑकर्स बाय बायोलॉजिकल अँड ॲटमॉस्फिअरिक मेथड. नायट्रोजनचं फिक्सेशन 2 प्रकारे होतं, बायोलॉजिकल फिक्सेशन आणि ॲटमॉस्फिअरिक फिक्सेशन. 2 प्रकारच्या मेथड आहेत. पहिली मेथड आपण पाहूया. पहिले आहे बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. आता पहा, 2 डिफरंट टाईप ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स कॅन ब्रिंग अबाउट बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन. बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजनमध्ये 2 प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, खूप महत्त्वाचे आहेत पहा. पहिला मायक्रो ऑर्गॅनिझम आहे रायझोबियम. रूट नोड्यूल्स ऑफ लेग्युमिनस प्लांट्स कंटेन द रायझोबियम मायक्रो ऑर्गॅनिझम. शिंबावर्गीय वनस्पती ज्या असतात, शिंबावर्गीय म्हणजे ज्या वनस्पतींना शेंगा येतात अशा प्रकारच्या या वनस्पती असतात. या वनस्पतींच्या मुळांवर असणाऱ्या गाठींमध्ये हे रायझोबियम नावाचे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. आणि ते काय करतात पहा, दीज मायक्रो ऑर्गॅनिझम ॲब्सॉर्ब ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन अँड कन्वर्ट इट इंटू इट्स नायट्रेट अ कंपाऊंड. शिंबावर्गीय किंवा रूट लेग्युमिनस प्लांटच्या मुळावर ज्या गाठी असतात त्या गाठीमध्ये हे रायझोबियम मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. आणि हे काय करतात तर वातावरणातला नायट्रोजन ते काय करतात, ॲब्सॉर्ब, शोषून घेतात आणि त्याचं कन्व्हर्जन कंपाऊंड, नायट्रेट कंपाऊंडमध्ये करतात. आणि दुसरा मायक्रो ऑर्गॅनिझम कोणता आहे पहा. मायक्रो ऑर्गॅनिझम लाईक ॲझॅटोबॅक्टर प्रेझेंट इन द सॉईल, दे अल्सो कन्वर्ट ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन इंटू द नायट्रेट. दुसरा मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ॲझॅटोबॅक्टर नावाचा आणि तो कुठे असतो, मातीमध्ये असतो. आणि तो दे अल्सो कन्वर्ट ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन, वातावरणातील नायट्रोजनचं कन्व्हर्जन ते नायट्रेट ह्या कंपाऊंडमध्ये करतात. हे झालं बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. पुढचं आहे ॲटमॉस्फिअरिक फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. पहा, लाइटनिंग ऑकर्स इन द रेनी सीझन. दिस कॉज ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन अँड ऑक्सिजन टू रिॲक्ट विथ इच अदर टू फॉर्म नायट्रिक ऑक्साईड, विच इज अगेन ऑक्सिडाइज टू फॉर्म नायट्रोजन डायऑक्साईड. पहा, लाइटनिंग म्हणजे जेव्हा विजा चमकत असतात किंवा पावसाच्या वेळेस जेव्हा विजा चमकत असतात त्यावेळेस काय होतं आहे की वातावरणातला नायट्रोजन आणि ऑक्सिजन या दोघांची रिॲक्शन होते आणि त्याच्यापासून नायट्रिक ऑक्साईड आपल्याला
मिळतं. हे जे नायट्रिक ऑक्साईड मिळालेलं आहे त्या नायट्रिक ऑक्साईडचं पुन्हा ऑक्सिडेशन होतं, म्हणजे या नायट्रिक ऑक्साईडची पुन्हा ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होऊन त्यापासून नायट्रोजन डायऑक्साईड हे कंपाऊंड आपल्याला मिळतं. आता पहा, द नायट्रोजन डायऑक्साईड डिझॉल्व्स इन रेन वॉटर अँड इट इज कन्व्हर्टेड इंटू नायट्रिक ॲसिड. तयार झालेलं जे नायट्रोजन डायऑक्साईड नावाचं कंपाऊंड आहे ते पावसाच्या पाण्यामध्ये विरघळतं आणि त्याचं रूपांतर नायट्रिक ॲसिडमध्ये होतं, विच गेट्स ॲडेड टू द सॉईल अलॉंग विथ द रेन वॉटर. दिस ॲसिड रिॲक्ट with different minerals in soil and convert into salts. Plants use this nitrogen salt for their growth. नायट्रिक ॲसिड पावसाच्या पाण्याबरोबर खाली जमिनीवर येतं. जमिनीवर आल्यानंतर जमिनीमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या मिनरल्स आणि मिनरल्स बरोबर ते रिॲक्ट होतं आणि त्याचं रूपांतर क्षारामध्ये होतं आणि त्याचा उपयोग वनस्पती स्वतःच्या वाढीसाठी करतात. दोन प्रकारचं आपण फिक्सेशन बघितलं नायट्रोजनचं. पहिलं होतं बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन आणि दुसरं पाहिलं ॲटमॉस्फिरिक फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. पुढचा पॉईंट आहे सिम्बायोटिक न्यूट्रिशन. सिम्बायोटिक न्यूट्रिशन म्हणजे त्यालाच म्हणतात सहजीवी पोषण. आता पहा, हे सहजीवी पोषण म्हणजे काय? इन सम केसेस 2 or more than 2 different type of plants live together to fulfill their needs of nutrition. पहा, या न्यूट्रिशनमध्ये काय होतं की 2 किंवा 2पेक्षा अधिक झाडं एकत्रित वाढतात आणि ते एकमेकांचं पोषण करतात. पहा, 2 different type of plants live together to fulfill their needs of nutrition, protection, support, etc. with each other help. This type of nutrition is called symbiotic nutrition. 2 वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती एकत्र जगतात आणि एकत्र ते कशामध्ये मदत करतात एकमेकांना? फॉर फुलफिलिंग देअर नीड ऑफ, त्यांच्या पोषणामध्ये हेल्प करण्यासाठी, नंतर संरक्षण असेल, सपोर्टसाठी देखील ते एकमेकांना मदत करतात. त्यांचं हे जे न्यूट्रिशन असतं त्याला सिम्बायोटिक न्यूट्रिशन म्हणजे सहजीवी पोषण असं म्हणतात. सम फंगाय ग्रो अराउंड द रूट ऑफ सम अदर प्लांट्स. these plants supply nutrients to the fungi and in return fungi supply minerals and water to the plants. विशिष्ट प्रकारचे बुरशी किंवा फंगाय काही झाडांच्या मुळाभोवती ग्रो होतात किंवा वाढतात. मग आता ते झाड आणि हे फंगाय काय एकमेकांना मदत करतात? पहा, प्लांट सप्लाय न्यूट्रियंट टू द फंगाय. जे दुसरं झाड आहे ते फंगायला आवश्यक असणारे न्यूट्रियंट्स, पोषक तत्वे पुरवतात. त्याच्या बदल्यात फंगाय त्यांना काय देतं? तर फंगाय त्यांना मिनरल्स आणि वॉटर हे सर्व त्या झाडाला पुरवतं. अशा प्रकारे 2 झाडं एकमेकांच्या सोबत जगतात. सम फंगाय अँड अल्गी लिव्ह टुगेदर. काही बुरशी आणि शैवाल, अल्गी हे सुद्धा एकमेकांसोबत राहतात. फंगाय काय देतं अल्गीला? फंगाय प्रोव्हाइड वॉटर, मिनरल ॲज वेल ॲज शेल्टर टू द अल्गी. पाणी देतं, मिनरल्स देतं आणि शेल्टर म्हणजे निवारासुद्धा अल्गीला देतं. आणि याच्या रिटर्नमध्ये अल्गी काय करतं? फंगायला फूड प्रोव्हाइड करतं. लायकेट इज ॲन एक्झाम्पल ऑफ सिम्बायोसिस बिटवीन अल्गी अँड फंगाय. अल्गी आणि फंगाय यांच्यामधलं थोडक्यात जे सिम्बायोटिक न्यूट्रिशन आहे त्याचं महत्त्वाचं एक्झाम्पल आहे लायकेन नावाची वनस्पती. शेजारी तुम्हाला आकृती दाखवलेली आहे. पुढचा पॉईंट पाहूया, हेटेरोट्रॉपिक प्लांट्स, परजीवी वनस्पती. आता पहा, हेटेरोट्रॉपिकचा अर्थ आपल्याला माहिती आहे की जे सजीव दुसऱ्यावर अवलंबून असतात त्यांना हेटेरोट्रॉपिक असं म्हणतात. आता पहा, हेटेरोट्रॉपिक प्लांट्स डू नॉट कंटेन क्लोरोफिल. हेटेरोट्रॉपिक प्लांट जे असतात त्यांच्यामध्ये क्लोरोफिल नावाचा घटक नसतो. हाऊ डू द हेटेरोट्रॉपिक प्लांट लिव्ह? फ्रॉम व्हेअर डू दे गेट फूड? हे सर्व आपण खाली पाहणार आहोत. Have you seen a yellow wire-like leafless climber plant growing on a big tree? What is its name? तुम्ही असं एखादं झाड पाहिलंय की शेजारी आकृती दाखवलेली पहा, येलो वायर लाईक आणि लिफलेस क्लाइंबर ग्रोईंग ऑन अ बिग ट्री. शेजारचं हे जे झाड आहे अशा प्रकारचं झाड, त्या झाडाचं नाव आहे लोरॅन्थस. त्याला मराठीतून म्हणतात बांडगुळ. हे बांडगुळ नावाचं जी वनस्पती आहे शक्यतो दुसऱ्या झाडांवर वाढताना दिसतं. मोस्टली आंब्याच्या झाडावर आपल्याला हे लोरॅन्थस पाहायला मिळतं.
The plants that grow on the body of other plants to obtain food are called as parasitic plants. म्हणजे ज्या वनस्पती अन्नासाठी किंवा त्यांचं स्वतःचं अन्न मिळवण्यासाठी ते दुसऱ्या वनस्पतीवर वाढतात त्यांना पॅरासायटिक प्लांट्स असं म्हणतात. एक्झाम्पल लोरॅन्थस, कस्कुटा एक्सेट्रा. ड्यू टू द ॲब्सेन्स ऑफ क्लोरोफिल द कस्कुटा इज कम्प्लिटली डिपेंडंट ऑन द होस्ट प्लांट. कस्कुटामध्ये कोणत्याही प्रकारचं क्लोरोफिल नसल्यामुळे ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही. त्यामुळे कस्कुटा हे जे प्लांट ज्या झाडावर वाढले त्या झाडावर पूर्णपणे अवलंबून असतं. हेन्स इट इज सेड टू बी कम्प्लिटली पॅरासायटिक प्लांट. त्यामुळे त्याला कम्प्लिटली पूर्णपणे त्या दुसऱ्या झाडावर अवलंबून असल्यामुळे त्याला कम्प्लिटली पॅरासायटिक प्लांट असं म्हणतात. यू मस्ट हॅव असो नोटीस लोरॅन्थस दॅट ग्रोज ऑन द ट्री. तुम्ही सुद्धा हे लोरॅन्थस किंवा बांडगुळ नावाचं झाड तुम्ही पाहिलेलं असेल. खाली यूज युअर ब्रेन पॉवर. विच पार्ट ऑफ द लोरॅन्थस प्लांट कॅरीज आउट फोटोसिंथेसिस. आता ही बांडगुळ नावाची जी वनस्पती आहे त्याच्या कोणत्या पार्टमध्ये कोणतं पार्ट फोटोसिंथेसिस ही प्रोसेस कॅरी करतं, तर त्याच्यामध्ये या लोरॅन्थसचे हिस्टोरियल रूट्स असतात, त्याला एरियल पार्ट ऑफ रूट्स असतात, त्याच्यामध्ये आपल्याला फोटोसिंथेसिस ही प्रोसेस पाहायला मिळते. सेकंड, फ्रॉम व्हेअर डू दे ऑब्टेन मिनरल्स अँड वॉटर. लोरॅन्थसला मिनरल आणि वॉटर कुणापासून मिळतं, तर लोरॅन्थस हे झाड ज्या झाडावर वाढलेलं असतं त्या होस्ट प्लांटकडनं किंवा त्या मूळ झाडाकडनं ते मिनरल्स आणि वॉटर मिळवतं. तिसरं, व्हाय इज लोरॅन्थस नोन ॲज अ पार्शली पॅरासायटिक प्लांट. आपण याच्या अगोदर बघितलं की कस्कुटा जे होतं ते कम्प्लिटली पॅरासायटिक प्लांट होतं, म्हणजे ते पूर्णपणे त्याच्या होस्ट प्लांटवर अवलंबून होतं. परंतु हे जे लोरॅन्थस आहे ते पार्शली म्हणजे अंशतः पॅरासायटिक प्लांट आहे. का? कारण लोरॅन्थस जे असतं वॉटर आणि मिनरल कुणाकडनं घेते, होस्ट प्लांटकडनं घेते, परंतु ते स्वतःचं अन्न स्वतः त्याचे जे हिस्टोरियल रूट्स असतात, एरियल पार्ट ऑफ रूट असतात, त्याच्यापासून स्वतःचं अन्न बनवतात. त्यामुळे त्याला पार्शली पॅरासाइट प्लांट असं म्हटलेलं आहे. पुढचा आहे इन्सेक्टिव्हरस प्लांट, कीटकभक्षी वनस्पती. वी हॅव सीन हाऊ सम प्लांट्स फीड अपॉन इन्सेक्ट टू ऑब्टेन न्यूट्रिएंट्स. These insectivorous plants generally grow in soil or water deficient in nitrogen compound. काही ज्या वनस्पती असतात ते स्वतःचं अन्न मिळवण्यासाठी इन्सेक्टवर किंवा थोडक्यात कीटकांवर अवलंबून असतात. त्यांच्यामध्ये कशाची कमतरता असते? नायट्रोजनची कमतरता असल्यामुळे ही नायट्रोजनची कमतरता पूर्ण भरून काढण्यासाठी ते इन्सेक्ट किंवा किडे खात असतात. The plant body of the Drosera bormoli has a flower-like appearance. It grows close to the ground. Its leaves are attractive pink or red in color with hairs at the margin. Droplets of a sticky substances found at the tip of the hair attract insect. कोणतं झाड आहे? ड्रॉसेरा बर्मानी. आता हे जे झाड आहे त्या झाडाचं जे फ्लावर आहे, फ्लावरसारखं ॲपिरियन्स त्या झाडाचं असतं. इट ग्रोज क्लोज टू द ग्राउंड. जमिनीच्या खूप जवळ त्याची वाढ होते. लिव्ज आर अट्रॅक्टिव्हली पिंक ऑर रेड इन कलर. त्याचे पानं जे असतात ते पिंक किंवा रेड आणि ते अट्रॅक्टिव्ह कीटकांना अट्रॅक्ट करणारे असं पानं असतात. ड्रॉपलेट्स ऑफ स्टिकी सबस्टन्सेस फाउंड ॲट द टिप ऑफ द हेअर अट्रॅक्ट इन्सेक्ट. त्याच्या पानाच्या वर असणारे स्टिकी सबस्टन्स ड्रॉपलेट्स असतात, त्याच्यामुळे इन्सेक्ट जास्त त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात. 1737मध्ये सायंटिस्ट जॉन्स बर्मन आयडेंटिफाय धिस प्लांट, देअरफॉर हेन्स द प्लांट इज नेम आफ्टर हिम. या शास्त्रज्ञांनी या झाडाचा शोध लावला, त्यामुळे त्या झाडाला त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. यूज युअर ब्रेन पॉवर. Why does the pitcher plant feed on insect even though it produce food by photosynthesis? Pitcher plant जे आहे, why does the pitcher plant feed on insect even though it produce food by photosynthesis? पिचर प्लांट जे आहे, घटपर्णी नावाची वनस्पती आहे, ती जरी फोटोसिंथेसिस प्रक्रियेने स्वतःचं अन्न जरी बनवत असली तरीसुद्धा ती किडे का खाते, अशा प्रकारचा प्रश्न आहे. याचं उत्तर एकच आहे की कारण
हे जे पिचर प्लांट असतं त्याच्यामध्ये नायट्रोजन डेफिशियन्सी असते, म्हणजे नायट्रोजन त्यांना जास्त प्रमाणात सॉईलपासून मिळत नाही. त्यामुळे थोडक्यात तो नायट्रोजनची कमतरता भरून काढण्यासाठी ते हे किडे खात असतात. पुढचं आहे सॅप्रोफायटिक प्लांट्स. याला म्हणतात मृतोपजीवी वनस्पती. म्हणजे मेलेल्या वनस्पतींवर जगणाऱ्या ज्या वनस्पती असतात त्यांना सॅप्रोफायटिक प्लांट्स असं म्हणतात. प्लांट्स विच ऑब्टेन द फूड फ्रॉम डेड अँड डिकेइंग बॉडीज ऑफ अदर ऑर्गॅनिझम आर कॉल्ड सॅप्रोफायटिक प्लांट्स. जे मेलेल्या अदर पाडी मेलेले प्राणी किंवा वनस्पती असतील त्यांच्या शरीरावर थोडक्यात हे वाढणाऱ्या वनस्पती असतात. व्हॅरियस टाईप ऑफ फंगाय लाईक मशरूम अँड ईस्ट आर सॅप्रोफायटिक. मशरूम आणि ईस्ट हे एक प्रकारचे सॅप्रोफायटिक प्लांट्स आहेत. फंगाय सिक्रेट डायजेस्टिव्ह एन्झाईम ऑन द डेड रिमेन्स टू डायजेस्ट और ब्रेक डाऊन द कार्बन कंपाऊंड दे कंटेन. द रिझल्टिंग सोल्युशन इज ॲब्सॉर्ब टू ऑब्टेन न्यूट्रियंट. ह्या ज्या वनस्पती असतात कार्बनी पदार्थांचे विघटन करून त्यापासून तयार होणारे द्रावण शोषून घेऊन असणारे पोषक द्रव्य ते त्याच्यापासून मिळवतात. ऑलवेज रिमेंबर, फूड गेट्स स्पॉइल्ड ड्यू टू सम फंगाय. सम फंगाय कॉजेस डिझिजेस ऑर इलनेस वाय सम फंगाय हॅव मेडिसिनल प्रॉपर्टीज. काही ज्या फंगाय किंवा बुरशीमुळे अन्न खराब होतं, काही फंगाय ज्या असतात त्यांच्यामुळे आपल्याला आजारी होऊ शकतो, आणि काही विशिष्ट प्रकारच्या फंगाय असतात त्यांचा मेडिसिनल यूज म्हणजे औषध म्हणून देखील उपयोग केला जातो. ईस्ट अँड सम मशरूम्स आर यूजफुल. ईस्ट आणि मशरूम असेल, ईस्टचा आपण बेकरी प्रॉडक्टमध्ये उपयोग करतो, मशरूमचा देखील उपयोग केला जातो. ईस्ट यूज इन द फर्मेंटेशन प्रोसेस फॉर मेकिंग ब्रेड. मशरूम आर अ रिच सोर्स ऑफ आयर्न अँड व्हिटॅमिन. ईस्टचा उपयोग बेकरी प्रॉडक्ट तयार करण्यासाठी केला जातो आणि मशरूमचा अन्न म्हणून देखील उपयोग केला जातो.